नमस्कार. कोकणात विधानसभेचा रणसंग्राम जो आहे तो अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे. निवडणुकीला प्रत्यक्ष मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. आज या ठिकाणी कोकणामध्ये निवडणुकीचा रणसंग्राम आहे तो अगदी धगधगता झालेला आहे. प्रचार यंत्रणाच्या ज्या तोफा आहेत त्या जोरात चाललेल्या आणि अशा वेळी खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राचं ज्या मतदारसंघाकडे लक्ष लागलंय तो सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ. आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये बलाढ्य उमेदवार जरी असले तरी अपक्ष उमेदवार म्हणून ज्यांनी स्वतःचं एक वलय निर्माण केलं आणि संपूर्ण महाराष्ट्राला या मतदारसंघाकडे लक्ष देण्यासाठी परावृत्त केलेलं आहे असे उमेदवार ज्यांनी गेली 8 वर्ष या मतदारसंघामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं, स्वतःचं वलय निर्माण केलं. जो सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ सुसंस्कृत आणि संयमी आणि अभ्यासू या ठिकाणी आमदारांचा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ अशी ओळख होती आणि त्याचं नेतृत्व करण्यासाठी महिला नेतृत्व या ठिकाणी मैदानात उतरलेलं आहे. ज्यांनी राष्ट्रवादीचं या ठिकाणी संपूर्ण नेतृत्व केलं. मात्र आज अपक्ष निवडणूक मैदानात उतरलेल्या त्या अर्चनाताई या ठिकाणी आहेत. अर्चनाताई, आपलं मनापासून नमस्कार. थँक्यू. खरं तर या निवडणूक रणांगणात अपक्ष म्हणून उतरल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांना ट्रोल केलं जात होतं, आरोप प्रत्यारोप केलं जात होते, अपक्ष त्यांनी निवडणुकीत उतरू नये यासाठी अनेक बांधणी केली जात होती, तर त्याला सक्षमपणे अर्चनाताईंनी उत्तर दिलं. लडकी हूं मैं, लढ सकती हूं. आणि खऱ्या अर्थाने आज त्या अगदी लढवय्याप्रमाणे मैदानात उतरलेले आहेत, मोठ्या आत्मविश्वासाने मैदानात उतरलेले आहेत. काय सांगाल ताई, कशा पद्धतीने आणि कशा अगदी आत्मविश्वासाने आपण या सगळ्या निवडणुकीला सामोरे जात आहे? खरं तर 2 मातब्बर उमेदवार आपल्या समोर आहेत. हे सगळं जरी असलं तरी गेल्या 8 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने या तळागाळात मतदारसंघातील गावागावात आणि राष्ट्रवादीची जी एक तुम्ही धुरा घेऊन सगळी चाललेलात, तर ती राष्ट्रवादीची सगळी मंडळी, ही सगळी मंडळी तुमच्या समेत आणि त्यांनाच कुठेतरी न्याय द्यावा या मुख्य उद्देशाने तुम्ही या प्रवाहात आलात. काय प्रतिक्रिया? तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने 25 ऑक्टोबरला आपण फॉर्म भरला आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आणि अतिशय भावनिक वातावरणामध्ये सगळ्यांनी आपले सगळे मुद्दे मांडले. सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही लढलंच पाहिजे आणि किती अन्याय झाला. आता अन्याय झालेला आहे महाविकास आघाडीच्या तिकीट वाटपामध्ये, पण आज आम्ही सगळे निष्ठावंत तुमच्या बरोबर राहणार आहे, तुमच्या भावासारखे पाठीशी राहू, रात्रीचा दिवस करू, उरलेले 15-20 दिवस खूप कष्ट करू, पण तुम्हाला लढावं लागेल ताई, असं सगळ्यांनी सांगितलं, भावनिक आवाहन केलं. आणि त्यामुळे मग सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला, जनतेने सांगितलं आणि फॉर्म भरला. आणि त्यानंतर मी जनतेत गेले, जनतेचा कौल घेतला. म्हटलं प्रत्येक गावात वाड्या वस्त्यांमध्ये जाऊ, तिथे विचारलं काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. सगळे म्हणाले नाही, तुम्ही लढायलाच पाहिजे आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुमचं काम तुमच्या गाठीशी आहे आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहे, असं लोक म्हणाले. आणि त्यांचे आशीर्वाद, त्यांच्या शुभेच्छा घेऊन मग मी या मैदानात उतरले. आणि आज म्हणजे त्या दिवसापासून एकही मिनिट न थांबता अविरत प्रचार चालू आहे. प्रत्येक ठिकाणी जातोय. 148 गावं फिरून झाली. त्याच्यानंतर 148, आता मी ग्राउंडमधूनच आलेली आहे, म्हणजे डायरेक्ट वाडी वस्तीतच इथे आलेली आहे, प्रचारातून डायरेक्ट आलेली आहे इथे स्टुडिओमध्ये. आणि सगळीकडे खूप चांगलं वातावरण आहे, अतिशय चांगला प्रतिसाद महिलांचा आहे, आमच्या भावांचा, शेतकरी बांधवांचा, सगळ्यांचा आहे. ते म्हणाले आम्ही आता यावेळेला राजकारण करणारच नाही, आम्हाला पक्ष बघून मतदानच करायचं नाही, आम्ही व्यक्ती बघून मतदान करणार, आम्ही तुमच्या पाठीशी, तुम्ही बिनधास्त राहा. सगळे म्हणतात तुम्ही भिया नको, आम्ही तुमच्या पाठीशी असो. हे शब्द एवढे लाख मोलाचे आहेत ना माझ्यासाठी, खूप म्हणजे खूप लाख मोलाचे आहेत. जी 8 वर्ष तुम्ही खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये मेहनत घेतली आणि माणसं जोडली, म्हणजे पक्ष ह्या सगळ्या गोष्टी करत असताना शरद पवारांसारखं एक मोठं नेतृत्व तुमच्या सोबत असताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी माणसं जोडली, तीच माणसं आज मोठ्या ताकदीने तुमच्या सोबत आहे आणि त्याच जोरावर आपण या ठिकाणी रणांगणात उतरलाय. अजून एक महत्त्वाचा प्रश्न मॅडम, आत्तापर्यंतचा सगळा इतिहास बघितला तर 1957 पासून तो आजपर्यंत 1972 मध्ये सावंतवाडी विधानसभा हा स्वतंत्र झाला, पण 1957 मध्ये या मतदारसंघामध्ये राजमाता पार्वती भोसले या पहिल्या महिला आमदार होत्या. आणि आता 67 वर्षांचा हा प्रदीर्घ कालावधी गेला आणि कोणतरी एक महिला उमेदवार या ठिकाणी नेतृत्व करत असताना, कारण मागच्या वेळी तुम्ही थांबला होता, पण यावेळी त्याच ताकदीने तुम्ही सामोरं जाताय, पण एक महिला उमेदवार म्हणून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याचं एक तुम्ही स्वप्न पाहिलं आणि आज सगळं सामोरं जात आहे. काय सांगाल, पुन्हा एकदा एक कणखर महिला निवडणुकीला सामोरी जाते तुमच्या रूपाने, अशा पद्धतीने लोकांचं सुद्धा या ठिकाणी एक मानस आहे, म्हणणं आहे, तुम्ही काय याला उत्तर द्याल?
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातला एक वेगळा मतदारसंघ आहे. प्रतिभा संपन्न लोकांची ही भूमी आहे. नेहमी महिलांना मान सन्मान देणारी ही माती आहे आणि इथल्या लोकांनी ते केलेलं आहे. प्रत्येक वेळेला महिलाचा मान सन्मान करायचं, तिला 2 पावलं संधी द्यायचं, हे प्रत्येक ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येकजण तेवढ्याच रिस्पेक्टने बघतं, तेवढाच आशीर्वाद देतात आणि एक महिला भगिनी पुढे जाते. त्यामुळे आमच्या भावांना चांगलं वाटतंय. ते म्हणतात ह्यावेळेला खरंच आपण बदल करूयात, एक महिला पुढे जाते तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत असं सगळे सांगतात आणि महिला तर आहेतच बरोबर. त्यामुळे खूप चांगला प्रतिसाद आहे लोकांचा. मॅडम, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना खरं तर एखाद्या मतदारसंघाचा स्टडी करणं, अभ्यास करणं, त्या मतदारसंघाचे खरे प्रश्न काय आहेत, कारण आतापर्यंत अनेक आमदार या ठिकाणी झालेले आहेत, प्रत्येकाने आपल्या परीने योगदान देण्याचं काम केलेलं आहे. पण ज्या आत्मविश्वासाने गेली 8 वर्ष तुम्ही या ठिकाणी काम करताय, या मतदारसंघात ज्या पद्धतीने महाराष्ट्रातील अन्य मतदारसंघ पुढे गेलेत, अन्य मतदारसंघामध्ये जो विकास झालेला आणि या मतदारसंघामध्ये सुद्धा तसा विकास होणं गरजेचं होतं. आपण सातत्याने या मतदारसंघातील जी दुखणी आहेत, आरोग्याचा प्रश्न असू दे, रोजगाराचा प्रश्न असू दे, याच्यावर भरभरून बोलताय. आरोग्य, रोजगार, शिक्षण, कसं पाहताय या सगळ्या प्रश्नांकडे? काय विजन आहे तुमचं नेमकं? गेले 5 वर्षात म्हणजे जे काम करताना मी प्रत्येक वेळेला हे विषय मांडलेले आहेत. तुम्ही कुठलंही वृत्तपत्र काढलं किंवा तुमचे कोणतेही बाईट बघितलं त्याच्यात दिसतं की आरोग्यावर कोणतंही काम झालेलं नाही आहे. हॉस्पिटल कशी, डॉक्टर्स विना कशी झाली आहेत, औषधं नाही आहेत, आमच्या महिला डिलिव्हरीसाठी त्यांना गोव्याला जावं लागतं, हे प्रश्न आहेत. आणि कितीतरी आपली तरुण मृत्युमुखी पडलीत रस्त्यामध्ये आणि महिला पण आता सांगतातच जाणार तिकडे. काल एक मावशी सांगत होती की मला एवढं त्रास होतो, किती आजार असते, मी दवाखान्यात गेले की आमका डॉक्टर एकच गोळी देतात, काय झालं तरी तीच गोळी, अशी ती सांगत होती. म्हणजे काय नुसतं ठराविक औषधं आहेत त्याच्यावरतीच भागवलं जातं आणि आज काही नाही आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न मोठा आहे. बेरोजगारी तर विचारायलाच नको, एकही मुलाला काम नाही आहे. बेरोजगारीची टांगती तलवार पूर्ण मतदारसंघावर आहे. 3 तालुक्याची तीच अवस्था. आडाळी MIDC आहे पण ओस पडलेली आहे. एकही कंपनी, एकही व्यवसाय तिथे आलेला नाही आहे. त्याच्यानंतर रस्ते, पाणी, वीजचं तर विचारूच नका. आता मी वाड्या वस्त्यांवर जाते, कित्येक ठिकाणी रस्तेच नाही आहेत. आज हे शासन स्तरावर काहीतरी त्याच्यामध्ये बसून निर्णय झाला पाहिजे, काही नोंदी झाल्या पाहिजेत, काही निर्णय झाले पाहिजेत, तर हे रस्ते होणार आहेत. ते रस्ते होत नाही आहेत. त्यामुळे लोकांना पायपीट करावी लागते. मी कितीतरी वाड्यांवर चालत गेलेले आहेत. त्या आरुषची धनगरवाडी बघा, तिथे आमच्या बऱ्याच ठिकाणच्या धनगरवाड्या बघितल्यात. हरिजन वस्ती आहे, तिथे रस्ते नाही आहेत. बऱ्याच म्हणजे आपले सर्वसामान्य बाकीचे राहतात तिथे कुठेच रस्ते नाही आहेत बऱ्याच ठिकाणी, आणि जे आहेत ते लगेच वाहून जातात 3-4 महिन्यात. त्यामुळे तिथे पण अडचणी दिसतात. पाण्याचा प्रश्न आहे. महिलांना म्हणजे एवढं कोकण आपलं पाणी भरपूर आहे तरी पण पाणी बऱ्याच ठिकाणी नाही आहे. 3-3 महिने खूप वाईट जातात, हलाखीचे दिवस असतात. त्यानंतर लाईटचा प्रश्न आहे. MSCB तुम्हाला माहिती आहे, पाऊस आला की 8-8, 10-10 दिवस काळोखात असतो. परवा एक फोन आला, ते म्हणाले दसऱ्याला लाईट गेली, दिवाळीला सुद्धा लाईट आली नाही, करू काय आम्ही, आमची अख्खी वाडी काळोखात आहे. म्हणजे लाईटचा हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर दोडामार्ग साईडला बघितलं तर वन्य प्राणी खूप त्रास देतात. हत्ती, गवेरेडे हे येतात, म्हणजे अगदी दारात येतात. मी त्या पाळी वगैरे गावात गेले ते 22 वर्ष मतदारसंघात आहे, त्याच्यावर काही झालेलं नाहीये. केडली त्रास देतात. शेतकऱ्यांना हा सगळ्यात मोठा त्रास आहे, म्हणजे हा वन्य प्राण्यांचा. त्यामुळे बिचारे कष्ट करतात, एवढं सगळं थोडंफार त्यांची शेतीमाल जो असतो तो पण हे वन्य प्राणी खाऊन जातात. त्यांच्या जीवाला धोका आहे. त्यात सरकार कुठे अनुदान, काही हमीभाव देत नाही. त्या दिवशी शेतकरी सगळे म्हणाले आम्हाला तुम्ही काही करू नका, आम्हाला ह्या हत्ती आणि ह्या जनावरांपासून वाचवलं ना तरी खूप झालं, आम्हाला बाकी काही नको, आम्हाला तुमचं अनुदान नको आणि आम्हाला काहीच नको, आम्ही आमचे कष्ट करायला तयार आहे, पण ह्याच्यापासून वाचवणार कोण? त्यामुळे हमीभाव नाही आहे, काजूला हमीभाव नाही आहे, ह्या बऱ्याच गोष्टी आहे. सुपारीला आता हमीभाव नाही आहे, कारण ह्याच्यावरती आयात शुल्क जे आहे बाहेरच्या येणाऱ्या काजूचं ते वाढवलं पाहिजे, तर आपला काजू चांगला लोकांना म्हणजे त्याला भाव मिळणार आहे. ते नाही आहे. आज शाळांची दुरावस्था काय आहे सांगा. शाळा आज मी जाते तिथे बघते की शाळांचे कोपरे क्रॅक झालेले आहेत, कधी पण छप्पर पडू शकतं, कठडे कोसळलेले आहेत. त्याच्यानंतर स्वच्छतागृह अजिबात म्हणजे दुरावस्था झालेली आहे. आता पालला गेले त्या दिवशी ते छप्पर पडलं, ती मुलं नेमकी नव्हती म्हणून ती वाचली. म्हणजे हे सगळं सावंतवाडीत एक आता शाळेचं छप्पर कोसळलं, ह्या गोष्टी त्यांचं ऑडिट झालं पाहिजे, स्ट्रक्चरल ऑडिट होऊन त्याच्यावर काहीतरी काम केलं पाहिजे. हे होत नाहीये.
त्यानंतर बरेच घटक आहेत, मच्छीमारांचे प्रश्न आहेत. मच्छीमार समाजांना पारंपरिक मच्छीमार व्यवसाय वाढवायला पाहिजे, तर सरकारने थोडंसं त्यांना सरकार शासन स्तरावर व्हायला पाहिजे मदत, ती होत नाहीये. बाहेरचे मच्छीमार येतात, बाहेरचे उद्योजक येतात, जे मच्छीमार समाज येतो आणि आमच्या मच्छीमारांच्या तोंडचा घास घेऊन जातो, ही परिस्थिती आहे. त्यांचा कलावंत, दशावतार ह्यांचे प्रश्न आहेत. त्यांचा विषय असा आहे की बऱ्याच त्यांच्या ज्या कमिट्या होत्या, जी जिल्हा स्तरावर नोंदणी व्हायची, ज्यामुळे त्यांना अनुदान मिळायचं, कायमस्वरूपी त्यांना ते अनुदान मिळायचं, पण ते आता नोंदणीच बंद झालेली आहे हे सरकार आल्यापासून. त्यामुळे दशावतारी कलाकार, भजनी कलाकार यांना हे त्यांच्या हक्काचं अनुदान मिळत नाही आहे. ह्या समस्या आहेत. त्यानंतर आपलं रेल्वे टर्मिनस, तुम्ही बघताय की पहिले इथे रेल्वे इतके थांबायचे, आता रेल्वे थांबत नाही, 7-8च रेल्वे फक्त थांबतात. त्यामुळे थांबे तिथे म्हणजे रेल्वे टर्मिनस सेकंड टर्मिनसचं काम व्हायला पाहिजे, ते फक्त सुशोभीकरण झालं पण काम झालेलं नाही आहे. त्यामुळे अनेक प्रश्न आहेत मतदारसंघातले. बस स्टँड आपण बघतो काय दुरावस्था आहे, म्हणजे रोजगारचा विषय, म्हणजे हे सगळे विषय जे आहेत ते भयानक आहे. विद्यमान आमदार, कॅबिनेट मंत्री, तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार या ठिकाणी केसरकर साहेब सांगतात की 2,500 कोटी गेल्या काही वर्षांमध्ये जो विकास निधी या मतदारसंघात आणला, नेमका गेला कुठे तो विकास निधी, काय त्याचं तुम्ही परीक्षण कराल? तो दिसत का नाहीये? एवढे 2,500 कोटी जर आले असतील तर ते दिसले पाहिजेत ना. ग्राउंडला काहीच दिसत नाहीये. एकही मुलाला नोकरी नाही, एकही हॉस्पिटल चांगलं नाही. कुठे आहेत मग? गेले कुठे? महिला बचत गटांसाठी काय केलंय की प्रोसेसिंग युनिट केलेत का, काय केलेत? कुठलंही नाही. चांदा ते बांदा योजना राबवली, इतके कोटी आले म्हणून सांगितलं, मला दिसत नाही कुठे ग्राउंडवर फिरताना. त्याच्यानंतर सिंधुरत्न योजना आली, 300-400 कोटी आकडे सांगितले गेले, पण एकही बचत गट सक्षम झालेला दिसत नाही आहेत. आज एवढे हजारो बचत गट आहेत, पण कुठलाही बचत गट येऊन सांगत नाहीयेत की मी ह्या योजनेतनं हे केलंय, हा माझा उद्योग व्यवसाय कुठेच नाही आहे. त्यामुळे ही कठीण परिस्थिती आहे. आज फक्त हे आकडे सांगितले जातात, पण प्रत्यक्षात मात्र ग्राउंडवर काहीच नाही आहे. ते पाहिलंय डोळ्यांनी प्रत्यक्ष. ज्या पद्धतीने आपण सगळं हे विश्लेषण करताय, या मतदारसंघातल्या समस्या सांगताय, तुमच्या अपोजिट असलेले 2 उमेदवार, एक म्हणजे विद्यमान आमदार आणि कॅबिनेट मंत्री, गेली 3 टर्म या ठिकाणी आमदार म्हणून राहिले ते दीपक केसरकर, आणि दुसरे, जरी आज तुमच्या पक्षामध्ये म्हणजे तुम्ही आज पक्ष सोडला आहे, राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादी महाविकास आघाडीमध्ये आपले राजन तेली आलेले आहेत, पण राजन तेली हे सुद्धा कधी काळी त्याच सत्तेतील पक्षाचे घटक होते. मग हा सगळा प्रवास आणि ह्या सगळ्या विकासाकडे त्यांनी कशा दृष्टीने पाहिलं, ते जर खरोखर ज्या पद्धतीने सांगतायत तो जर विकास झालेला असेल, आणि तुम्ही आज ज्या समस्यांचा पाडा वाचताय, ह्याचं मूल्यमापन कसं कराल? कारण दोन्ही उमेदवार आहेत, सत्तेचे वाटेकरी होते, आणि त्याच्या पुढे नंतर मी येणारच आहे की आपण अपक्ष उमेदवारी महाविकास आघाडीची फारकत घेऊन उमेदवारी लढवत आहे, पण हे दोन्ही उमेदवार हे सत्तेतील उमेदवार होते. कसं त्यांचं एक तुम्ही विवेचन करा? दोन्ही उमेदवार सत्तेतले होते, पण कामं झालेली दिसत नाही. आणि हे मी पण म्हणत नाहीये, मी हे पाहिलंय, पण हे जनता म्हणते. लोक आता इतकी कंटाळी आहेत ना, ते म्हणतात येऊ दे देखील, आम्ही बघतोच इथे घरात, म्हणून गावात कोण जात नाहीये. आज तुम्ही उमेदवार बघतात का ग्राउंडवर कोण गेलेलं? कारण त्यांची हिंमतच नाही यायची जायची गावात, वाड्यां वस्त्यांवर प्रश्न विचारणार त्यांना. ते मी एका गावात गेले तर पटापट त्या गावातली लोक बाहेर आली की बघायला नक्की कोण आलं, नाही तर आम्ही आता बाहेर काढणार होतो म्हणे. तर आता विद्यमान कोण आलं असतं ना, आम्ही इथूनच घालवणार होतो, तुम्ही आलं म्हणून आम्ही आतमध्ये घेतलं, असं म्हणतात. म्हणजे ही प्रत्येक ठिकाणी महिला प्रश्न विचारायला तयार आहेत. म्हणाले आम्ही, आता मी सांगलीला गेले, तिथे बचत गटाचे सगळे महिला बसलेल्या होत्या, आजूबाजूच्या बऱ्याच महिला होत्या. त्या म्हणाल्या आम्ही कोणाचं घेऊन नाही खाल्लं, आम्ही कोणाला घाबरत नाही, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही बिंदास जावा. म्हणजे असं महिला बोलतायत आता, ते अजिबात कोणाला घाबरत नाही आहेत. पण आज आमच्या महिलांना धमकावलं जातं, ते पण महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच महिलांचे मला फोन येतात की बाबा तुमचे स्टेटस आम्ही लावतो म्हणून आम्हाला विचारतात तुम्ही त्या ताईंचे स्टेटस का लावतात, म्हणजे त्या अर्चना घारेंचे स्टेटस का लावतात. ते म्हणे ते आम्ही लावणार, आम्ही कोणाला घाबरत नाही आणि आम्ही कोणाची बांधील नाही, हे आम्ही त्यांना उत्तर दिलं. तुम्ही जेव्हा ग्रामीण ग्रासरूट लेवलला जातात तेव्हा तुम्हाला अशा प्रतिक्रिया थेट येत आहेत? थेट प्रतिक्रिया येतात. आणि त्यांना म्हणतात तुमची ही पदं काढून घेतली जातील. ते म्हणाले आम्ही पदाचा आजच्याच राजीनामा देतो, पण आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहणार, हे महिला सांगतायत. मग त्यामुळे अतिशय खराब वातावरण आहे म्हणजे ह्या सगळ्या उमेदवारांसाठी ग्राउंडला. त्यामुळे हे कोण फिरताना दिसत आहेत का तुम्हाला? त्यामुळे दिसत नाहीत. आणि तसंही ते कधी फिरत नाही. नव्हता तुम्ही तर कुठच्या कामाचा अजेंडा लोकांसमोर म्हणजे मांडत नाही आहात, मात्र एक विकासाचं व्हिजन दाखवताय, एक विश्वासार्हता दाखवताय. मग का असं समोरचे उमेदवार आहेत ते तुम्हाला कोंडीत पकडण्याचा का प्रयत्न करतायत? कारण त्यांना आता भीती वाटायला लागली आहे की जनता यांच्याबरोबर आहे, सर्वसामान्य सगळे यांच्याबरोबर आहे, तर यांचं पारडं जड व्हायला लागलंय.
त्याची भीती वाटते त्यांना. त्यामुळे कुठेतरी ह्या जिंकतील अशी एक भीती आणि त्या पराभवाच्या छायेत ते सगळेजण आहेत. त्यामुळे ही वक्तव्य केली जातात, मला टार्गेट केलं जातं असं मला वाटतं. आत्ता मूळ मुद्द्याकडे आपण येऊया. हा सगळा जो आपण आता एक सारांश घेतोय, चर्चा करतोय, असं का झालं? कारण 8 वर्षाचा हा जो तुमचा प्रवास होता तो अगदी राष्ट्रवादीसोबत, शरद पवारांसोबत, सुप्रिया सुळेंसोबत, कारण सुप्रिया सुळे आणि शरद पवार साहेब हे तुमच्यासाठी दैवत होते. तुम्ही पुण्यातनं नेतृत्व प्रतिनिधित्व लोकांसाठी केल्यानंतर तुमच्या स्वतःच्या मायभूमीत परतलात, जिथे तुमचा जन्म झाला त्या भागामध्ये तिथल्या लोकांसाठी काहीतरी करावं, आणि असं तुम्ही ऐनवेळी येऊन कुठचं तिकीट मागितलं किंवा लोकांसाठी काहीतरी करताय हा विषय नाही. कारण 8 वर्षाचा प्रवास आणि जी एक राष्ट्रवादी बॅकफूटला गेलेली त्या राष्ट्रवादीला खऱ्या अर्थाने तुम्ही एक नवीन त्या ठिकाणी ताजेतवानंपण किंवा पुनर्ऊर्जा देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलाच. आणि त्याच ताकदीवर आज आपण बघितलं, म्हणजे एक विश्लेषण करत असताना किंवा एक पत्रकार म्हणून सगळं हे जिल्ह्यातलं वातावरण पाहत असताना ज्या दिवसापासून तुम्ही निर्णय घेतलात की महाविकास आघाडीमध्ये राजनतेली दाखल झाले आणि आपल्याला अपक्ष लढायचं आहे, फॉर्म घेतलात, काय त्या मागची भावना होती? या प्रश्नाचं पहिलं मला उत्तर तुम्ही दिलात तर मग मी ज्या माझ्या अँगलने चाललो किंवा एक महत्त्वाचं जे एक विश्लेषण किंवा संपूर्ण हे चित्र पाहतोय त्याच्यावर मी मुद्दामून तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतो. तुम्ही आता एक मगाशी वाक्य बोलले की ताई आणि साहेब तुमचे दैवत होते. होते नाही म्हणता येणार, ते आहेत. आजही माझे ते दैवतच आहेत आणि माझ्या या वाटचालीमध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि मी आज इथपर्यंत जी आहे ती फक्त आणि फक्त आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताई जयंत पाटील साहेब यांच्यामुळे आहे. त्यामुळे ते कायम माझ्या म्हणजे दैवतच राहतील. आणि बाकी अपक्ष लढवण्याचा निर्णय हा सर्व कार्यकर्त्यांच्या आणि सर्वांच्या साक्षीने घेतलेला आहे. त्यामुळे लोकांनी सांगितलं आणि लोक कसं म्हणाली की मागच्या 2019ला तुम्ही माघार घेतली, ठीक आहे, तेव्हा माघार घेतली, पक्षानेच दुसऱ्यांना उमेदवारी दिलेली होती, पण आता दुसऱ्या पक्षात नाही येतात. हा निष्ठावंतांनी करायचं काय? निष्ठावंतांनी फक्तच आयराम गैरामची कामं करायची का? हे लोकांचे प्रश्न आहेत. मग हा निष्ठावंतांचा म्हणजे निष्ठावंतांचा आवाज आहे हा. हे सगळेजण म्हणाले की आज तुम्हाला लढावं लागेल, नाहीतर मग निष्ठावंत राहणार नाही शिल्लक. म्हणाले मग त्यांचं काय, त्यांची स्वप्नांचं काय, आमचं काय? त्यामुळे आमच्यासाठी आणि जनतेसाठी तुम्हाला लढावं लागेल. त्यामुळे सगळ्यांचा आग्रह होता, त्यामुळे अर्ज भरला आणि तो कायम ठेवला. नक्कीच. यानंतर आपण पुढे जात असताना जसं तुम्ही अर्ज भरलात, सगळ्या गोष्टी केलात, पण राजन तेली आयत्यावेळी त्या ठिकाणी आलेत, ही उमेदवारी मिळवली आणि त्यांनी पुन्हा एकदा असं म्हटलं की तुम्ही ज्यावेळी अपक्ष फॉर्म भरलात तुम्ही आज निष्ठावंतांसाठी या ठिकाणी रणांगणात उतरलं म्हणताय, तर तुमची उमेदवारी हा खरं तर दीपक केसरकरांचा डाव असं त्यांचं विधान होतं. काय उत्तर आहे याला? त्याच्यावर त्यांच्यावर ठोस काहीतरी पुरावे घेऊन बोललं पाहिजे. मी तर म्हणते समोर या, समोरासमोर डिबेट करू, पुरावे दाखवा ना तुम्ही. असं डायरेक्ट तुम्ही म्हणजे ते हे कशावरनं विधान होत आहेत की पारडं जड होतं, ते पराभवाच्या शाळेत आहेत, त्यामुळे हे असं बोलतायत. आणि आत्ता एक क्लिप व्हायरल होते, आपण सगळ्यांनी पाहिली ती. उपमुख्यमंत्री बोलत होते आणि अपक्ष उमेदवार दुसरे ते बोलत होते. त्याच्यामध्ये ते म्हणाले की राजन तेली आले निवडून चालेल, म्हणाले काय हरकत नाही, असं त्यांचं ते विधान होतं. म्हणजे मग तुम्हाला कोणी पाठवले इथे की तुम्ही BJPचेच आहात म्हणजे, आणि नंतर पडल्यानंतर कुठे जाणार आहेत? ते इथे थांबणार आहेत की परत कुठे अजून जाणार आहेत? हा पण प्रश्न जनतेमध्ये आहेत ना. त्यामुळे म्हणायचं माझं कळलं तुम्हाला की त्यांना राजकारणाचा फक्त एक तो डाव असं तुमचं मत आहे. त्यानंतर तुम्ही ज्यांच्याबरोबर काम केलात, खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीचे एक ज्येष्ठ नेते या जिल्ह्यातले प्रवीण भोसले, ते सुद्धा आज आक्रमक पद्धतीने तुमच्यावर या ठिकाणी टीका करतायत. ते म्हणतात की पवार साहेबांचा आदेश, राष्ट्रीय नेत्यांचा आदेश अर्चनाताईंनी डावलला, खरं तर हा अपमान आहे पवार साहेबांचा, अशा पद्धतीची विधानं करतायत. कसं पाहता या सगळ्या विधानांकडे की ज्या प्रवीण भोसले साहेबांसमवेत तुम्ही 8 वर्ष या ठिकाणी राष्ट्रवादी रुजवलीत, सगळ्या गोष्टी केल्यात, आणि त्यांचं अशा प्रकारचं विधान नेमकं पवार साहेबांनी तुम्हाला काय सांगितलं होतं हे जर इथल्या जनतेला कळालं, आणि जे आज भोसले साहेब सांगतायत, काय तथ्य आहे त्याच्यामध्ये? आदरणीय पवार साहेब हे नेहमीच दैवत आहेत, त्यांचा आदर्श नेहमीच आपल्याबरोबर आहे. आणि खरं तर साहेब म्हणाले, मला सांगत होते की अशी आता परिस्थिती आहे, आपल्याला थोड्या अडचणी निर्माण होत आहेत. तर म्हणाल, मी सांगितलं साहेबांना की लढावं तर लागणारच आहे, कारण कार्यकर्त्यांचा प्रश्न आहे, पक्ष संपून जाईल तिथला जो उभा केला आहे, आता अनेक कष्ट घेऊन आज उभा केलेला पक्ष संपून जाईल, त्यामुळे लढावं लागणार. आणि ही निष्ठावंतांची लढाई आहे, सगळे पाठीशी आहेत, त्यामुळे भीती वाटत नाही आहे. त्यामुळे साहेबांना म्हटलं मला लढावं लागेल आणि साहेबांचा आशीर्वाद घेऊनच मी मैदानात उतरले.
साहेबांनी तुम्हाला आशीर्वाद दिल्यानंतरही तुम्ही राष्ट्रवादी सोबत नाही आहात, नेमकं कसं या सगळ्या गोष्टींकडे पाहतात? म्हणजे नाही खरं- मी म्हणजे आम्ही म्हणजेच राष्ट्रवादी, आणि राष्ट्रवादी बरोबर मी म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी आमच्या सोबत आहे, आम्ही सगळे एकत्रच आहोत, कोणीच गेलेलं नाहीये. आणि तुम्ही प्रश्न विचारला आदरणीय प्रवीण भाईंचा, तर आदरणीय प्रवीण भाई नेहमी तुमचे सगळे म्हणजे सगळे साक्षीदार आहेत त्याला, की ते प्रेस घ्यायचे, जाहीर बोलायचे की अर्चना घारेंचं तिकीट फायनल आहे आणि त्यांनाच आपण उमेदवारी म्हणजे पक्षाकडनं, आणि आम्ही त्यांना मदत करतो, ते पूर्ण सगळं सांगायचे, माझा बायोडाटा पण सांगायचे. त्यामुळे त्यांनी नेहमी साथ दिली. पण अचानक असं काय झालं, लोकांनाही कुतूहल आहे की असं काय घडलं की भाईंना मग असं बाजू पलटावी का लागली, काय झालं असं? आणि म्हणजे तिकीट मागण्यासाठी किंवा ते मिळवण्यासाठी किंवा बाबा हिचं तिकीट कायम राहू दे याच्यासाठी प्रयत्न करायचे सोडून दुसऱ्या पक्षातल्या तिसऱ्या पक्षातल्या ह्यांना इकडे बोलवून उमेदवारी देण्यासाठी आग्रह का होता त्यांचा? बरोबर. हे अगदी. सगळ्यांना कुतूहल आहे, म्हणजे मलाच नाही, हे सगळ्यांना कुतूहल आहे. मलाही माहित नाही नेमकं काय घडलंय. कसं पाहता नेमकं पण या सगळ्या चित्राकडे? हे सगळं घडलं असं वाटलं नव्हतं, पण खूप वाईट वाटलं की एखाद्या निष्ठावंत कार्यकर्ता जेव्हा प्रामाणिकपणे कष्ट करतो, पक्ष वाढवतो, आणि अचानक असं काहीतरी घडतं आणि त्याचं ते पुढ्यातलं ताट कोणतरी घेऊन जातो, आणि ते ताट एकट्याचं नसतं, ते सगळ्यांचं असतं. सगळ्यांचं. आणि मग अशा वेळेला जे दुःख होतं ना, ते त्या कार्यकर्त्यालाच माहित काय होतं ते. त्यामुळे ते अतिशय दुःख होतं. त्याच्यातनं बाहेर येणं म्हणजे ते कोलमडून पडल्यासारखं झालं होतं. पण सगळ्यांच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने आज उभी आहे आणि लढती आणि जिंकेन पण. अगदीच. जरी प्रवीण भाई या ठिकाणी बोलत असले, टीका करत असले, तरी एक जमेची बाजू, जसं मी म्हटलं की तुम्हाला अनेक सगळ्या घडामोडी पाहिल्या. आपले जिल्हाध्यक्ष अमित सावंत, आज उद्धव ठाकरेंची सभा झाली सावंतवाडीमध्ये, या सभेमध्ये ते दिसले नाहीत. मात्र या अगदी उलट विनायक राऊतांनी आपल्यावर एक टीका केलेली होती. जान्हवी सावंत ज्या त्या ठिकाणी महिला नेतृत्व करतात, त्यांनी पण तुमच्यावर टीकास्त्र केलं. कसं पाहता या गोष्टींकडे? आणि अमित सावंत यांची भूमिका, अमित सावंत इथे जरी उपस्थित नसले तरी आत्ता मालवणच्या सभेमध्ये ते बोलताना आपल्याला दिसलेले आहेत. काय नेमकं कारण त्यांच्यासोबत सुद्धा तुम्ही काम केलेलं आहात, कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे? आमचे जिल्हाध्यक्ष माननीय अमितजी सावंत हे निष्ठावंत कार्यकर्ता आहे. पक्षाच्या जडणघडणीमध्ये मोठा वाटा आहे, आणि त्यांना एक निष्ठावंतांचं दुःख माहिती आहे किंवा त्यांना हे कळतं. त्यामुळे ते जिल्ह्याचे नेते आहेत, त्यांना त्यांच्या फॉर्मॅलिटीज, त्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या आहेत, त्यामुळे त्याप्रमाणे त्यांचा रोल आहे, बाकी काही नाही. अगदी बरोबर. आणि दुसरं विचारलं तुम्ही, अजून एक प्रश्न विचारला. जान्हवी ताईंनी जी टीका तुमच्याकडे केली, तुमच्यावर केली होती, कारण त्या महिला नेतृत्व करतात आणि तुम्ही महिला म्हणून आज उमेदवार म्हणून रणांगणात उतरला, आणि असं असताना सुद्धा आजच्या सभेमध्ये त्यांची टीका होती. आता काय झालं, सगळेच टीका करायला लागलेत, कारण लहानांपासून मोठ्या नेत्यांपर्यंत सगळे टीका करतायत. कारण कुठेतरी त्यांना पराभव दिसू लागलाय, कुठेतरी आज त्यांना कौल दिसतोय मतदारांचा, जनतेचा कौल दिसायला लागलाय. अवघे काही दिवस राहिलेत, त्यामुळे ह्या गोष्ट पराभवाच्या छायेमुळे ते असं बोलू लागलेत, म्हणजे पुरावा नसा, म्हणजे राजकारण करतायत प्रॉपर, दुसरं काही नाही. या सगळ्या गोष्टींवर आपण सविस्तर चर्चा करत असताना अजून एक प्रश्न मनामध्ये आहे, जो तुम्ही सांगताय की जरी मी शरद पवारांपासून आज बाजूला गेली तरी मी तिथेच आहे, राष्ट्रवादीमध्येच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, निवडणूक लढवत असताना एबी फॉर्म, आणि राष्ट्रवादीकडनं आपल्याला एबी फॉर्म मिळाला नाही. शेवटपर्यंत तुम्ही पहिलं सुरुवातीला दोन्ही फॉर्म भरलेले होते आणि एबी फॉर्म तुम्हाला मिळाला नाही, आणि शरद पवार साहेबांची तुमची भेट होती शेवटची. त्यावेळी नेमकं काय पवार साहेबांना तुमचं सांगणं होतं? पवार साहेबांनी तुम्हाला कशा पद्धतीने तिथून सोडलं? काय, कशी परिस्थिती सगळी होती? नाही, ते म्हणते अजून 2 दिवस थांब, आपण बघू, प्रयत्न करू. तर म्हटलं साहेब आता मला जावं लागणार, कारण मतदारसंघ मी एवढे 8 दिवस कधी मतदारसंघ सोडून राहिलेले नाहीये, 8 दिवसाच्या वर झालेत, आता मला जावं लागेल. तर साहेब म्हणाले मी करतो प्रयत्न, आपण करू प्रयत्न, आणि सगळेच जण होते प्रयत्नात. म्हटलं ठीक आहे, मी कामाला लागते, मी जाऊन फॉर्म भरते वगैरे, मी त्यांना सांगून आले. आणि अशा प्रकारे मी, ताई साहेब, जयंत पाटील साहेब, तिघं बसलेले होते, माझी मिस्टर आणि मी, आम्ही होतो. मग त्यांना सगळ्यांना नमस्कार केला, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि सांगितलं मी फॉर्म भरायला चालले म्हणून सांगून आले. आणि ते प्रयत्नात होते, आणि मी शेवटपर्यंत म्हणत होते की मला 28 तारीखपर्यंत हे आहे की शेवट येऊ शकतो म्हणून. नक्कीच. ह्या सगळ्या घडामोडींकडे आपण पाहिल्यानंतर पुन्हा एकदा मूळ मुद्द्याकडे, आज मतदारांसमोर तुम्ही जाताय, अनेक या मतदारसंघातला पाडा आपण वाचलेला आहे. आपण मतदारांसमोर किंवा या मतदारसंघासाठी नेमकी कोणती व्हिजन डोळ्यासमोर ठेवलेली आहे, जी या मतदारसंघामध्ये तुम्ही येत्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी केल्यानंतर जनतेसाठी करणार आहात? काय सांगा?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हॉस्पिटलवर काम करावं लागेल. सावंतवाडीमध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे झालंच पाहिजे काही कोणत्याही परिस्थितीत पहिल्या 5 वर्षामध्ये. त्याच्यामध्ये चांगले डॉक्टर्स, त्याच्यासाठी धोरणात्मक म्हणजे राज्यस्तरावर निर्णय झाला पाहिजे, कारण डॉक्टर्सना जास्त सॅलरी नाही आहे तिथे, जे मिळते ना ते मिळत नाही आहे जास्त, त्यामुळे इथे डॉक्टर्स पण राहत नाही, बाहेरचे डॉक्टर्स राहत नाही, त्यामुळे इथलेच डॉक्टर्स इथे कसे राहतील याच्यावर काम करावं लागेल. आणि बाकी सगळ्या फॅसिलिटीज कशा पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणात आणता येईल, कारण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ही काळाची गरज आहे. दोडामार्गला पण हॉस्पिटल होणं गरजेचं आहे, तिथे एक संथ गतीने काम चालू आहे. आणि वेंगुर्ल्याला हॉस्पिटल आहे पण डॉक्टर्स आणि औषधं नाही आहेत. त्याच्यानंतर उपकेंद्र प्रत्येक जी आहे तिथे पण औषधांचा तुटवडा आहे, तिथल्या लोकांना सॅलरी होत नाही प्रॉपर, त्यामुळे ती बिचारी काम कसं तरी करतायत, त्यांचेच पैसे खर्च करून ते येणाऱ्यांना काही खर्च पाणी पण करताना मी बघितलेलं आहे. त्यामुळे आरोग्य हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. रोजगार हा दुसरा विषय, ज्याच्यामध्ये आपल्या तरुणांना रोजगार नाहीये, बिचारी बायोडाटा घेऊन वणवण भटकतायत, गोव्याला जा, पुणे आपण मुंबईला जा. अगदी मार्मिकपणे बोलताय की खेडी आणि आपली ही गावं ओस पडत चालली, फक्त वृद्ध लोक जी आहेत ती गावात आहेत. अतिशय, कारण आज म्हणजे हे बोलायला लागलं ना की महिला रडायला लागतात. विचारलं मी त्यांना, म्हणजे मग मला पण वाईट वाटतं. मग काल पण असं एकदम अनावर झालं की महिला रडू लागल्या की आमची मुलं आमच्यापाशी नाही आहेत. आता मी दुपारी पण एक आजी भेटली, मी एकटीच राहते, वय 75, माझं मी एकटी जेवते, माझं मी जेवण करते, आणि तिला फ्रॅक्चर झालेलं होतं. म्हणाली सुना मुलं सगळी लांब राहतात, मी करू काय. मग तिला म्हणाली फक्त वर्षातनं एकदा मुलं येतात, आणि मग काळजी कोण घेतं तर शेजारी पाजारी, आणि ती पण आजीच आहे बिचारी. मग ह्यांचं पुढे काय ना, कशा झोपत असतील, कशा राहत असतील. त्यामुळे घरातल्या प्रत्येक महिलेच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, आणि हे अश्रू पुसायचं काम व्हायला पाहिजे, तर आपला मतदारसंघ चांगला होईल, म्हणजे आर्थिक सुबत्ता येईल, सगळं म्हणजे सुख शांती मतदारसंघामध्ये. रोजगाराच्या दृष्टीने तुम्ही कसं एक स्ट्रॅटेजी त्याच्यामध्ये बारामती पॅटर्न राबवण्याचा असा उद्देश आहे, म्हणजे करायचं काम. त्याच्यामध्ये तिथे टेक्स्टाईल पार्क आहेत, चांगले फूड प्रोसेसिंग युनिट्स आहेत, जे आता आपल्याकडे आंबा, काजू, फणस हे सगळे जे आपल्याकडे पिकतं, पण याच्यावरती प्रोसेस करण्यासाठी ते महाराष्ट्राच्या बाहेर जातं. इथे होतात का त्याच्यावर प्रोसेस, तर ते होत नाही आहे. त्यामुळे आपण प्रत्येक ठिकाणी हे युनिट्स उभे करू शकतो, जेणेकरून हजारो महिलांना काम मिळेल. आणि बाकी मार्केटिंग विषय वगैरे तो होणारच, एकदा ते मोठे युनिट्स केले की मार्केटिंग विषय हे सगळं आपल्याला करता येईल. त्यामुळे हे युनिट्स झाले तर कितीतरी हजारो महिलांना काम मिळेल. महिना 15,000 कमवू शकतात महिला, प्रत्येक महिलेच्या हाताला काम मिळेल, ज्या होतकरू आहे, काम करू शकतात. आणि खूप आहेत त्यांचे बरेच काही महिला वेगवेगळे वस्तू बनवतात, त्यांचं मार्केटिंग करायचं आहे, त्यांचं मॉल करणे किंवा त्यांना इंटरनॅशनल मार्केट मिळवून देणे, पुणे, मुंबई, गोवा या ठिकाणी त्यांच्या वस्तू पोहोचवणे, ही पण एक जबाबदारी राहील. हे पण एक मोठं काम आहे, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी टॅलेंट आहेत. काही झाडू बनवतात, काही लाडू बनवतात, काही लोणची, पापड, मसाले बनवतात, ह्या बऱ्याच महिला पाहिल्या. त्यामुळे स्वयंरोजगारातनं पण चांगला त्यांना रोजगार आणि चांगला आर्थिक सक्षमीकरण होऊ शकतं. त्याच्यानंतर हे 2 महत्त्वाचे झाले, रोजगार, आरोग्य. रस्ते, पाणी, वीज हे ग्रामपंचायत सदस्य पण करतो, त्यामुळे आमदार झाल्यानंतर हे करायला काहीच प्रॉब्लेम नाही. चांगल्या क्वालिटीचे, भ्रष्टाचार विरहित चांगले रस्ते, जे एका पावसामुळे वाहून जाणार नाही, 2-4 पावसाळे तरी चांगले टिकतील असे रस्ते करणार. आणि सगळ्यात पहिलं कनेक्टिव्हिटी, आपले बस स्टँड, आपले रेल्वे स्टेशन ह्या सक्षम झाल्या पाहिजेत, त्या मजबूतीकरण झालं पाहिजे, हे करणं गरजेचं आहे. मजबूतीकरण म्हणजे फुटफॉल वाढला पाहिजे, त्या स्ट्रक्चर चांगलं झालं पाहिजे. तिथे टॉयलेट, स्वच्छतागृह हे नाही आहेत मुलींसाठी. आमच्या शाळेतल्या मुली तासनतास तिथे उभ्या असतात, पण त्यांना स्वच्छतागृह नाही आहे तिथे. सावंतवाडीचं बस स्टँडच बघा तुम्ही, बाकीच्या ठिकाणची पण बघा, ही परिस्थिती आहे. मी जाऊन स्वतः बघितलेलं आहे काय परिस्थिती आहे. म्हणजे मुलींना काय सोय आहे सांगा मला, कुठे काहीच जाण्याची सोय नाही आहे. त्यामुळे ह्याच्यावर काम व्हायला पाहिजे. पर्यटन स्थळं आपली इतकी सुंदर आहेत, मांगेलीचा धबधबा, तिथून दोडामार्गपासून सुरुवात केलं तर कसंही दोडामार्गचा डोंगर झाला, तिथे आपले मनोहरगड, यशवंतगड, आपला बांद्यामध्ये आलं तर तो रेडे घुमट आहे. हा किल्ला तो डेव्हलप व्हायला पाहिजे. पर्यटनदृष्ट्या त्याला खूप महत्त्व आहे, आणि ऐतिहासिकदृष्ट्या पण ह्या सगळ्या किल्ल्यांना महत्त्व आहे, ते डेव्हलप झाले पाहिजे. आपण चांदा ते बांदा फक्त नावाला आहे, पण बांद्यामध्ये तशी डेव्हलपमेंट अजून झालेली नाही आहे. तर हे बांदा झालं. त्याच्यानंतर वेंगुर्ला पर्यटन स्थळं डेव्हलप करायची, तर आपली सागरी किनारे आहेत, ह्याच्यावर पॉलिसी करायला लागेल. त्याच्यावर चांगल्या पद्धतीने हॉटेल्स, हायजेनिक सगळे हॉटेल्स वगैरे हे सगळे आले पाहिजेत. म्हणजे हे सगळं करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी
पाठपुरावा, एक मानसिकता पाहिजे आणि इच्छाशक्ती पाहिजे. जो निवडून तिथे जातो ना, त्याने आज मी कोणामुळे तिथे गेलोय आज आणि ह्यांचं मी देणं लागतो, काहीतरी मी काम केलं पाहिजे ह्या सगळ्यांसाठी, या भावनेतनं काम केलं तर 100% काम होणार आहे. या मतदारसंघामध्ये मॅडम युवा वर्ग जो आहे तो फार मोठा आहे आणि आपण जे सांगताय की या मतदारसंघातली युवाही तुमच्या मागे आहे, महिला तुमच्या मागे आहेत, ज्येष्ठ तुमच्या मागे आहेत, कलावंत तुमच्या मागे आहेत. ही सगळी मंडळी तुमच्यासाठी आज या ठिकाणी थेट ग्राउंड लेवलला तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून प्रचार करतात. काय नेमकं यांच्यासाठी तुमच्या डोक्यामध्ये विजन आहे? आता गेल्या 5 वर्षात मी इतक्या शाळांमध्ये गेले ना, मला हजारो मुलं ज्यांना मी भेटले ते काय आपले मतदार नाही आहेत, पण त्यांच्यासाठी काम करायला मला खूप आवडतं. कारण आमची मुलं म्हणजे खरंच गुणवंत आहेत, 10वी 12वीमध्ये मेरिटमध्ये येतात, आपल्या जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रात काढतात अशी आमची मुलं. पण 10वी 12वी नंतर त्यांना प्रॉपर गायडन्स मिळत नाही किंवा व्यासपीठ नसतं किंवा आर्थिक हलाखीचे दिवस असतात, त्यामुळे त्यांना काही पुस्तकं खरेदी करता येत नाही, काय नाही, आणि मेरिट असतानाही त्यांना वंचित राहावं लागतं. मुलींना पुण्याला वगैरे मुंबईला जाऊन राहणं आणि तिथे शिकणं जमत नाही, शक्य होत नाही. त्यामुळे या मुलांसाठी MPSC UPSCचे स्पर्धा परीक्षा केंद्र असतील, त्यांना मोफत हे सगळं सुविधा या आपल्या तालुक्याच्या ठिकाणी उपलब्ध करून देणार, हे माझं सगळ्यात मोठं विजन आहे मुलांसाठीचं. कारण त्यांना CET असेल, MPSC असेल, UPSC असेल, पोलिसांच्या परीक्षा असतील, ह्या बऱ्याच परीक्षा आहेत, त्या सगळ्या परीक्षांचं अभ्यास केंद्र हे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपण उभारणार आणि ते मोफत असेल सगळ्यांना. नक्कीच फार मोठं तुमचं विजन आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करताय. पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टी आपण आढावा घेत असताना ज्या पद्धतीने जे 2 बलाढ्य उमेदवार तुमच्या अगेन्स्ट उभे आहेत आणि ज्यांच्याशी तुम्ही फाईट करताय ते मात्र तुम्हाला वेगळ्या पद्धतीने ट्रोल करतायत. राजेन तेली म्हणतायत की तुम्ही ज्या निवडणुकीला अपक्ष उभे राहिलात तो केसरकरांचा डाव आहे आणि केसरकरांचं एक विधान आहे की अर्चनाताई चांगल्या कार्यकर्त्या आहेत. कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे? काय नेमकं चाललंय काय त्यांच्या माध्यमात? सगळं मजेशीरच आहे, राजकारण आहे सगळं शेवटी. केसरकर पण त्यांचा पण डाव असू शकतो हा वेगळ्या पद्धतीचा असं बोलण्यामागे. आणि गेल्या 5 वर्षात हे जे रस्ते, पाणी, वीज, रोजगार, आरोग्य हे जे सगळं आपण बोलतोय ना, म्हणजे हे सातत्याने मांडत असते आणि हे फेल्युअर कोणाचं आहे तर सध्याच्या लोकप्रतिनिधींचं आहे, हे मी ओरडून सांगत असते. कुठलंही वाक्य बघा, कुठलंही स्टेटमेंट बघा, म्हणजे ही टीकाच झाली ना. पण यांचं म्हणणं टीका करणं म्हणजे वैयक्तिक टीका करणं आहे का? तर ती आपली संस्कृतीच नाही आहे. मुळात वैयक्तिक टीका करणं हे मी कोणावरच करणार नाही आणि मला ते जमणार पण नाही, कारण माझी ती जडणघडणच नाही आहे आणि सावंतवाडीच्या मातीमध्ये ते नाही आहे, कोकणच्या संस्कृतीमध्ये ते बसत नाही आहे, त्यामुळे ती आपली संस्कृती नाही. त्यामुळे वैयक्तिक टीका कधीच करणार नाही कोणावरच. आणि हे जे आहे तुमच्या कामात मी टीका करेन हे करणं गरजेचं आहे आणि ते आहे, वस्तुस्थिती मांडलीच पाहिजे आणि त्यांचं फेल्युअर आहे ते. लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर 3 पंचवार्षिक जर निवडून येत आहेत, एवढं मंत्रीपद आहे, तर मग शाळांची व्यवस्था काय हे सगळं. त्यामुळे हे आपण विचारतोय त्यांना प्रश्न. आणि जे आता असं म्हणतायत ना मी टीका करत नाहीये, ते पूर्वी त्यांच्याबरोबर होते, मला वाटतं त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त टीका मी केलेली आहे. त्यामुळे हा त्यांना अधिकारच नाही आहे बोलायचा. नक्कीच ज्या पद्धतीने आपण संपूर्ण या मतदारसंघाचं एक चित्र या ठिकाणी सांगितलं, एक आपलं विजन सांगितलं, तर खऱ्या अर्थाने ही जी निवडणूक आहे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. काय या मतदारांना शेवटी तुम्ही आव्हान कराल? कारण तुम्ही आज एक वेगळं स्वतःचा बाणा घेऊन, एक आत्मसन्मान घेऊन त्या ठिकाणी अक्षरशः मोडेन पण वाकणार नाही अशी भूमिका घेऊन मतदारसंघामध्ये ठाण मांडून उभे आहात आणि त्याच आत्मविश्वासाने सामोरे जात आहे. काय आवाहन कराल मतदारांना तुमच्या मागे उभं राहण्यासाठी? आता काही दिवस राहिलेत, शेवटचे 2 दिवस काय होतं माहिती आहे, आणि आता हे प्रमाण वाढणार आहे धनशक्तीचं, हे मी जाहीर बोलते. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होणार आहे. त्यामुळे मला सगळ्या मतदारांना आवाहन करायचे की धनशक्ती येईल तुमच्याकडे, पाकिटं येतील, ओपनली बोलते कारण ते आहे वस्तुस्थिती. त्यामुळे ती तुम्ही घ्या, कारण हे मी सगळ्यांना सांगते, कारण हे तुमचेच आहे. तुमचं चिन्ह त्यामुळे हे तुमचंच आहे, कारण हे तुमच्या म्हणजे बरेच वर्ष सत्तेत असणारे आहेत सगळे, आणि सगळे बरेच वर्ष सत्तेत असणारे आहेत सगळे. त्यामुळे यांच्याकडनं ते घ्या तुम्ही, कारण तुमच्याकडनंच कमवलेले आहेत ते 5 वर्ष. त्यामुळे बिंदास घ्या, पण चिन्ह मात्र तुमचं, माझं चिन्ह आहे ते पाकिट आहे, इन्व्हलप आहे, लिफाफा, तर त्याच्या समोरचंच बटन दाबा. कारण माझं पण पाकिट हे वजनदार आहे त्यांच्यापेक्षा, कारण त्याच्यामध्ये कोकणच्या विकासाचं मॉडेल आहे, आपल्या मुलांचं भविष्य आहे आणि
या भविष्याला आपल्याला प्रत्यक्षात आणायचे आणि कोकणच्या आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी, आपल्या महिला भगिनींच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी आज तुम्ही या बहिणीला, तुमच्या लेकीला एक संधी द्या आणि नक्की त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि पाकिट लिफाफा या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून मोठ्या संख्येने मला मतदान करा, असं मला आवाहन सगळ्यांना करायचं आहे. नक्कीच तुमचं जे जनशक्तीचं या ठिकाणी लिफाफा आहे आणि खऱ्या अर्थाने निवडणुकीचं चिन्ह आहे ते घेऊन तुम्ही समोर जाताय, मात्र बाकीचे जे लोक आहेत ते धनशक्तीसाठी त्या लिफाफ्याचा वापर करताय, हे तुम्ही उघड विधान करताय. खरं तर लोकशाहीमध्ये अगदी पवित्र मतदान झालं पाहिजे. धनशक्तीचे अनेक जरी प्रकार पुढे येत असले तरी लोकांनी सद्विवेक बुद्धीने या सगळ्या गोष्टी झुगारून मतदान केलं पाहिजे. आणि निश्चित तुमच्यासारखा एक सुसंस्कृत आणि अभ्यासू उमेदवार जर मतदारांना समोर मिळत असेल आणि ज्या आत्मविश्वासाने तुम्ही हे सगळी निवडणुकीला सामोरे जात आहे, निश्चित जनता त्याचा विचार करेलच. पण मॅडम, अजूनही एक सगळ्या जाता जाता लोकांच्या मनातील एक प्रश्न आहे, आमच्याही मनातील प्रश्न आहे की तुम्ही आज शरद पवार साहेब असू दे, सुप्रियाताई असू दे आणि राष्ट्रवादी असू दे, याच्यापासून फारकत घेतलेली आहे. जरी तुम्ही म्हणत असाल की आम्ही तिथे आहोत, 23 तारीखला तुमचा निकाल लागेल, तुम्ही आमदार व्हाल, पुढची तुमची वाटचाल कशी असेल? मी राष्ट्रवादीच आहे आणि राष्ट्रवादी म्हणूनच राहणार आहे. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली काम करणार. तर या होत्या अर्चनाताई, आणि एकूणच आपण संपूर्ण त्यांचं जे व्हिजन आहे ते मतदारांसमोर आणलेलं आहे, दर्शकांसमोर आणलेलं आहे. एका वेगळ्या आत्मविश्वासाने ते आज निवडणुकीला सामोरे जातात. महिला उमेदवार असूनही, पक्षीय लेवलची रसद नसूनही एक ज्या पद्धतीने जनसामान्यांसाठी काम केलं, तर आपल्याला या लोकांसाठी काम करायचं आहे. लोकांनी आपलं चिन्ह लक्षात ठेवावं आणि ज्या शरद पवारांनी, ज्या सुप्रियाताईंनी आपल्याला राजकारणात आणलं, जरी मी कुठेही गेली म्हणजे त्या सरळ सांगतात की मी अजूनही राष्ट्रवादीतच आहे म्हणून, जरी अपक्ष लढत असल्या तरी, पण लोकांसाठी ज्या गोष्टी आहेत तो प्रश्न कायम होता. आपण तो प्रश्न विचारला आणि प्रश्नाचं उत्तर अर्चनाताईंनी स्वतः दिलेलं आहे. त्यामुळे 23 तारीख नंतरच्या निकालानंतरचं जे घडामोडी असतील ते पाहणं सुद्धा फार मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे. आत्ता मात्र आपण या ठिकाणी इथेच थांबतोय. आपण पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल, कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद. थँक्यू.